नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। केंद्रातील सरकार टिकणार की जाणार, महायुतीतल्या नेत्याच्या वक्तव्यानं खळबळ। कोकणच्या घाटीतील संरक्षक भिंत कोसळली आणि तिलारी घाट बंद। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। गुरुवारी पडलेल्या मुसळधार पावसात देवगड तालुक्यातील आरे नरेवाडी येथील 4 घरांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय। बागायतीसह सुमारे 12 लाखांचं नुकसान झालंय। गुरुवारी पडलेल्या मुसळधार पावसात देवगड तालुक्यातील आरे नरेवाडी येथील 4 घरांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय। तसंच बागायतीचे सुमारे 12 लाख रुपये एवढं नुकसान झालंय। महसूल प्रशासनानं घटनास्थळी भेट देऊन रितसर पंचायती केली आहे। तर गणपत बाबू मोरे यांच्या गुरांच्या गोठ्यावरती फणसाचं झाड पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे। गुरुवारच्या दिवशी एवढे औषधा नुकसान झाल्याची माहिती महसूल प्रशासनाकडून मिळाली आहे। या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या ग्रामस्थांनी तसंच सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आपत्ग्रस्त कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केला। कारिवडे येथील आपट्याचे गाळू जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 4चे मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे छप्पर कोसळून मोठं नुकसान झालंय। सुदैवानं शाळेतील मुले नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय। याबाबत जिल्हा परिषदेला वारंवार पत्रव्यवहार करून शाळा दुरुस्ती संदर्भात लक्ष वेधून देखील दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते रवी परब यांनी केलाय। गेले 2 दिवस सावंतवाडी तालुक्यात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड झाली आहे। कारिवडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची छप्पर कोसळून मोठं नुकसान झालंय। वारंवार लक्ष वेधून दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकार घडल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे। त्यामुळे आता तरी प्रशासनानं याची दखल घेऊन शाळा दुरुस्तीसाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी रवी परब यांनी केली आहे। तसंच जर मुलांचं यात कोणतंही नुकसान झाल्यास गप्प बसणार नाही असा इशारा देखील रवी परब यांनी दिला आहे। आंबोलीत गुरुवारी सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुख्य धबधब्यासह इतर छोटे मोठे धबधबे देखील पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाले। आंतरराष्ट्रीय योग दिन मालवण बंदर जेठी इथं साजरा करण्यात आला। आर्मीच्या नियंत्रणाखाली पार पडलेल्या या योग दिनात मालवण वासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। शेकडो मालवण वासीय यामध्ये सहभागी झाले होते। योगा हा मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक। योगासनामुळे मानवी जीवन निरोगी दीर्घायुष्य होण्यास अत्यंत मदत होते। 2014 पासून आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जूनला साजरा करण्यात येतो।
त्याचं औचित्य साधून सिंधुदुर्गमध्ये कार्यरत असणारे एनसीसीचे 58 बटालियन आणि सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा एनसीसी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं मालवण बंदर जेटी इथं आर्मीच्या नियंत्रणाखाली हा योग दिन साजरा करण्यात आला। यावेळी भारत सरकारचे आर्मी ऑफिसर कमांडिंग ऑफिसर कर्नल दीपक दयाल, सुभेदार मेजर दिनेश केडाम यांसह नगर परिषद मुख्याधिकारी संतोष शिर्के आणि मोठ्या संख्येनं मालवणवासी उपस्थित होते। मी लेफ्टनंट प्राध्यापक डॉक्टर M.R. खोत, सिंधुदुर्ग कॉलेज मालवण। आज या ठिकाणी 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि या निमित्तानं 58 महाराष्ट्र बटालियन सिंधुदुर्ग आर्मी, त्याचबरोबर सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय एनसीसी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा केलेला आहे। या योगामध्ये मालवण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जिरगे साहेब उपस्थित होते, त्यांचा सगळा स्टाफ उपस्थित होता। त्याचबरोबर सखा पाटील कॉलेजचे सर्व एनसीसी कॅडेट, एनएसएसचे विद्यार्थी, इतर विद्यार्थी, सखा पाटील कॉलेजचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता। त्याचबरोबर मालवण तहसील कार्यालयातले काही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते। मालवण शहरातले नागरिक या ठिकाणी उपस्थित होते। साधारणतः 150 ते 200 लोक या ठिकाणी या योग दिन साजरा करण्यासाठी उपस्थित होते। हा योगा फक्त मालवणपुरता मर्यादित नाही, तर हा देशात एक वेगळं पण आम्ही या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे। कारण देशभरामध्ये समुद्र काठाला कुठेही योगा होत नाही आणि आम्ही ऐतिहासिक स्थळाजवळ जिथं सिंधुदुर्ग किल्ला आहे, फोर्ट आहे, त्या ठिकाणी समुद्र काठाला या ठिकाणी योगा करत आहोत। हे आम्हाला खरोखरच आम्हाला मालवणवासियांना त्या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे। याच्या पुढच्या वर्षी सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी या योगा दिनामध्ये सहभाग घ्यावा। खरोखरच अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या योगाला लोक जमले। योगा अत्यंत छान झाला। कर्नल दीपक दयाल सर, त्याचबरोबर सुभेदार मेजर केडाम साहेब, सर्व त्यांचा स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता। तर या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं। आर्मीचाच चहा आम्ही सगळ्यांना प्रोव्हाइड केलेला आहे, जो आर्मीचा सर्व साहित्य आर्मीचं आलेलं आहे। त्याचबरोबर लागणारं काही यंत्रणा आहे ती आर्मीची आहे आणि अशा आर्मीच्या नियंत्रणाखाली या ठिकाणी योगा खरोखर उत्कृष्टरित्या पूर्ण पार पडला। तर सर्वांनाच धन्यवाद। या ठिकाणी बरेच पत्रकार उपस्थित होते, त्याचबरोबर मालवणमधले नागरिक, नगरसेवक, या सगळ्यांना किंवा बाकीच्या मालवणमधील नागरिकांना सर्वांनाच खरोखर धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीनं आपल्या सर्वांची साथ मिळू दे ही अशी अपेक्षा। धन्यवाद। तिलारी घाट अखेर बंद करण्यात आलाय। 31 ऑक्टोबर पर्यंत हा घाट बंद राहणार आहे। घाटात अनेक ठिकाणी संरक्षक कठडे जीर्ण आणि नादुरुस्त अवस्थेत आहे, त्यामुळे हा घाट वाहतुकीस धोकादायक ठरतोय। यावर खबरदारी म्हणून हा घाट अवजड वाहतुकीस बंद राहणार आहे। मात्र आता काय पर्यायी मार्ग आहेत हे जाणून घेऊया दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब यांच्याकडून। नमस्कार। दोडामार्ग तालुक्यातील तिलारी घाट मार्ग हा अवजड वाहतुकीसाठी कालपासून बंद करण्यात आलेला आहे। येथील एसटी वाहतूक म्हणा किंवा इतर अवजड वाहतूक या घाट मार्गातून बेळगाव म्हणा कोल्हापूर दिशेने जाणारी ही वाहतूक बंद करण्यात आलेली आहे। कारण येथील संरक्षक कठडे नादुरुस्त व रस्ते हे अपघातास कारणीभूत ठरल्याने ही वाहतूक कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी ही वाहतूक पूर्णपणे बंद 31 ऑक्टोबरपर्यंत बंद ठेवण्यात आलेला आहे। कारण वारंवार या ठिकाणी बऱ्याच मोठे अपघात झाले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जीवितहानी पण झालेली आहे। आणि या ठिकाणी गोव्याहून कोल्हापूर म्हणा बेळगाव म्हणा जी जाणारी एसटी सेवा ही कालपासून बंद ठेवण्यात आलेली आहे। कारण ही एसटी सेवा आंबोली म्हणा किंवा चोरला घाट मार्गे या मार्गाने वळवण्यात आलेले आहे। हे वाढलेले अंतर हे प्रवाशांना आर्थिक म्हणा ह्या दृष्टीने ही कात्री बसणार आहे। त्यामुळे लोकांनी आंबोली मार्गे किंवा चोरला घाट मार्गाने इतर पर्याय रस्त्याने घाट माथ्यावर जाण्याचे ठरविले आहे। कोकण 7 लाईव्हसाठी दोडामार्ग लहू परब। कोकणात हायवे न येत आहे तर काळजी घ्या। कोकणात पावसाचा जोर वाढलाय, यामुळे अनेक ठिकाणी पडझड झाली आहे। यात मुंबई गोवा महामार्गावरची संरक्षित भिंत कोसळली आहे। याचा व्हिडिओ समोर आलाय, पाहूया।
योग दिन संपूर्ण देशभरात उत्साहात पार पडला। मालवणातल्या ज्ञानदीप विद्यालय हिवाळे इथं विद्यार्थ्यांना योगाचे धडे देण्यात आले। विविध योग प्रकार करत विद्यार्थ्यांमध्ये उत्साह संचारला। याचा आढावा घेतला एमसी मुख्यालय प्रतिनिधी लहू म्हाडेश्वर यांनी। आज आपण ज्ञानदीप विद्या मंदिर हिवाळे हायस्कूल या ठिकाणी आलेलो आहोत। आज जागतिक योग दिन आहे। या निमित्ताने योगाचं महत्त्व आणि योग शिकवणं मुलांना असा आज उपक्रम आहे। यासाठी आपण हिवाळे हायस्कूलमध्ये आलेलो आहोत। आपण आता पाहूया योग आणि त्याचं महत्त्व, त्या संदर्भातलं आपण प्रशिक्षण घेऊ। असं सरळ ठेवा, वाकड्यावर ठेवला ना तर तुम्ही पडणार। हात बाजूला बरं केसा वर थोडा खाली दुसरा पाय पुढे दुसरा पाय त्यानंतर त्याला हातात कशा लावला, हात कशा लावला, त्याला याची गरज नाही, काही नाही, सरळ होता। आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला। मुख्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, अप्पर जिल्हाधिकारी रवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला। यावेळी अधिकारी, कर्मचारी आणि विविध शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते।
होऊन आपल्याला आता पुढचं आसन करायचं आहे. पुढचं आसन जे आहे ते वृक्षासन आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला आत्ताच्या काळाप्रमाणे शरीरातील देखील होणार आहे. त्यालाच वृक्षासन आपण म्हणतात. फक्त एक पाय आपल्याला दुसऱ्या पायाच्या गुडघ्याच्या आधाराने ठेवायचा आहे. जसं मॅडम करायचं आहे तसंच आपण चित्राकडे दाखवलं. सर्व इंद्रियांचे एकमेकांची कोऑर्डिनेशन होण्यासाठी या आसनाचा वापर केला जातो. शरीराचा बॅलन्स आपल्याला सांभाळता यावा यासाठी सुद्धा हे आसन. सावंतवाडी तालुक्यात मागील 2 आठवड्यात डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण अधिक प्रमाणात आढळून येत आहेत. तालुक्यात आतापर्यंत जवळपास 11 रुग्ण आढळल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली. यात ग्रामीण भागाचा समावेश अधिक आहे, तर शहरात डासांचा वाढलेला प्रादुर्भाव आणि रोगराईचं वाढतं प्रकार लक्षात घेऊन वेळीच उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांतून होते. सावंतवाडी तालुक्यातील मागील काही दिवसात प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपजिल्हा रुग्णालयात डेंग्यू मलेरियाचे रुग्ण उपचारासाठी दाखल होत आहेत. त्यांच्या तपासणीत रुग्ण डेंग्यू मलेरिया पॉझिटिव्ह आढळून येत आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात बहुतांश रुग्ण आढळून आले. सांगली प्राथमिक आरोग्य केंद्रात 5 तर प्राथमिक बांधा आरोग्य केंद्रात 1 डेंग्यूचा रुग्ण उपचार घेत असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा शिरोडकर यांनी दिली. तसेच उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं तालुक्यातील डेंग्यूचे 4 मलेरियाचा 1 रुग्ण उपचार घेत असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे यांनी दिली. दरम्यान वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे यांनी प्रशासनासह नागरिकांना दक्षता घेण्याचं आवाहन केलंय. पावसाचं पाणी साचणार नाही, डबकी निर्माण होऊन डासांची उत्पत्ती होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलंय. तर ताप किंवा अशक्तपणा जाणवल्यास तातडीनं जवळच्या सरकारी रुग्णालयात जाऊन तपासणी करावी. आजारपण अंगावर काढू नये, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच उपचार घ्यावेत असं आवाहन करण्यात आलंय. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. आरे गावातील नरेवाडी येथे काल संध्याकाळी 4 वाजता साधारणतः 4 ते 5 3:30 ते 4 या दरम्यान चक्रीवादळ म्हणजे वावटूळ, आम्ही इकडे वावटूळ म्हणतो, या प्रकारचं वादळ, खूप मोठं वादळ या ठिकाणी झालेलं आहे. आणि 4 घरांचं म्हणजे पूर्णतः जमीनदोस्त असं नुकसान झालेलं आहे. पूर्ण छप्परच उडून गेलेले आहेत. काही घरांवरती पत्रे होते, काही घरांवरती कौलं होती. ही संपूर्ण कौलं आणि पत्रे हे संपूर्ण निघून गेलेले आहेत. त्यांच्या आजूबाजूला असलेली जी झाडं होती, फणसाची झाडं होती, आंब्याची झाडं होती, त्याच्यानंतर काजूची झाडं होती, चिकूचं झाड होतं आणि अन्य प्रकारची झाडं त्या ठिकाणी मोठमोठी झाडं या ठिकाणी उन्मळून पडलेली आहेत. तसंच लाईटीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. 4 पोल या ठिकाणी, लाईटचे 4 पोल या ठिकाणी पडलेले आहेत आणि खूप मोठं आर्थिक नुकसान या लोकांचं झालेलं आहे. अन्नधान्य हेही संपूर्ण पावसामध्ये भिजलेलं आहे. तसंच त्यांच्या ज्या घरातील उपकरणं वस्तू होत्या, TV, वॉशिंग मशीन इत्यादी वस्तूंचं सुद्धा या ठिकाणी मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे या चक्रीवादळाने आमच्या आरेगावावरती मोठं, त्या लोकांवरती मोठं संकट या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. परंतु या संकटासाठी आमच्या कणकवली मतदारसंघाचे माननीय आमदार नेतेजी राणेसाहेब यांनी या ठिकाणी आपला हात पुढे केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी याच्यासाठी छपरासाठी पत्रे व कौलं आणि अन्नधान्याचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पुरवठा करणार असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं. त्यांचे आमचे प्रतिनिधी संदीप साटम हे या ठिकाणी येऊन या ठिकाणी भेट दिलेली आहे. तसेच आपल्या आरेगावचे तलाठी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. आरेगावचे कृषी अधिकारी इडोळे साहेब यांनीसुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. ताबडतोब याची पंचनामा करून पंचयादी घातलेली आहे. आरेगावातील सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य अधिक ग्रामस्थांनीसुद्धा या ठिकाणी तातडीने धाव घेऊन जेवढी मदत करता येईल या ठिकाणी मदत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. लोकांनी चांगलं या ठिकाणी सहकार्य आहे. विद्युत खांब जे पडलेले होते हे विद्युत मंडळातील लोकांनीसुद्धा तातडीने ते खांब आता उभं करण्याचं काम या ठिकाणी आणि आज संध्याकाळपर्यंत ती वीज सुरू होईल एवढं काम या ठिकाणी ते सुद्धा तत्परतेने करत आहेत. सर्वांचे या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार मानत आहोत. तसेच आपले जे मीडियावाले आपण आहात यांनीसुद्धा ताबडतोब या ठिकाणी धाव घेतलेली आहे आणि ही जी समस्या आहे आपण शासनाकडे मांडत आहात.
त्याबद्दलसुद्धा आम्ही तुमचे मनपूर्वक आभारी आहोत. काल जी आमच्या गावामध्ये आरे नरेवाडी येथे जी घटना घडली ती अतिशय दुःखद अशी घटना आहे. कारण बऱ्याचशा चार पाच घरांच्या डोक्यावर जे छप्पर होतं ते छप्परच उडून गेल्यामुळे ही कुटुंब उघड्यावरती पडलेले आहे. जवळजवळ मला वाटतं जवळपास अशा प्रकारची घटना किंवा अशा प्रकारचं वादळ तिथे झालेलं नव्हतं. त्यामुळे काल ज्यावेळी आम्हाला फोन आला की बाबा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, तेव्हा आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी असतील, आजीबाजी या सर्वांनीच तातडीने त्या ठिकाणी धाव घेतली. आणि पाऊस भरपूर असल्याकारणाने आम्हाला काल तिथे तातडीची कोणत्याही प्रकारची मदत करता आली नाही. परंतु आम्ही त्यांना धीर देण्याचं काम केलं आणि रात्रीचं त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था करून कार्यकर्ते असतील, आमदार साहेबांची माणसं असतील, आमदार साहेबांच्या माध्यमातून मदत आली. तर सकाळपासूनच आम्ही तिथे कार्यरत आहोत आणि त्यांचं छप्पर पुन्हा दुरुस्त करण्याचं काम, त्या कुटुंबांना, उद्ध्वस्त आलेल्या कुटुंबांना पुन्हा पुनर्वसन करण्याचं काम आम्ही आमच्या परीने आमचं चालू आहे. वटपौर्णिमा हा सण महाराष्ट्रासह देशातील विविध राज्यांमध्ये साजरा केला जाणारा पारंपरिक सण. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सिंधुदुर्गसाठी वटपौर्णिमेचा उत्साह दिसून आला.
आम्ही तालुका देवगडमध्ये तोरसोळा गावातील कुंभारवाडीमध्ये आमच्या वडाच्या पारावर आम्ही पारंपरिक पद्धतीने आज वडाची पूजा करायला आलो आहे वटपौर्णिमेची। आणि आम्ही सगळ्या महिला कुंभारवाडीच्या एकत्र येऊन आम्ही पूजा आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने अशी साजरी करतो आणि आमच्या पतीला आयुष्य लाभो हीच आमची परमेश्वराजवळ विनंती आहे आणि त्यासाठी आम्ही पूजा करतो। महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमचे नेते सन्माननीय फडणवीस साहेब यांच्या अतिशय ते जवळ आहेत, म्हणून कामं आपली या वेगाने होऊ शकतात
ते इतर उमेदवार कोण करू शकेल अशी खात्री आमच्याकडे नाही. ते स्वतः या मतदारसंघाला सिरियसली घेऊन 5 वर्ष सातत्याने, मी तर निरंजन डावखरे यांना माझा घरचा समजतो. जेव्हा त्यांचे वडील होते आणि मी 2009ला पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहणार होतो, तेव्हा काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिली होती. आणि जेव्हा तिकीट जाहीर झाले त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी 8 वाजता यांचे वडील म्हणजे निरंजन डावखरेंचे वडील सन्माननीय स्वर्गीय वसंतजी डावखरे हे माझ्या घरी आले. राणे साहेबांना बोलले की निलेशला बाहेर बोलव. मला बोलवलं आणि मला शुभेच्छा दिल्या आणि मला सांगितलं की तू 28व्या वयात निवडणूक लढवणार आहेस, म्हणून या सगळ्यांपैकी माझ्या शुभेच्छा तुला अगोदर मिळाव्यात म्हणून सर्वात अगोदर मी आलोय आणि तुम्हाला शुभेच्छा मी आज या माध्यमातून देतो. म्हणजे अशा संस्कारामध्ये वाढलेला आमचा निरंजन डावखरे हा याची वृत्ती ही सेवा वृत्ती आहे. मी त्याला जवळून ओळखतो, विनम्र आहे, आपले प्रश्न समजून घेतलेले आहेत आणि काय नवीन नाही. 2 टर्मचा अनुभव आहे आणि प्रश्नांची जाण आहे. आणि मी तुम्हाला खात्रीलाही सांगतो, आपल्या ह्या मतदारसंघातून त्याला भरीव जर मतदान मिळालं तर त्याच्या आमदार निधीतलं जे फंड आहे ते इथे खेचून आणण्याचं काम हा निलेश राणे केलं. ती माझ्यावर जबाबदारी आहे की उद्या आम्ही तुला डिलिव्हरी दिली आहे, तुला मतं टाकली आहे. आता आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या पदवीधरांसाठी, त्यांच्या ज्या प्रश्नांसाठी, त्यांच्या संस्थेसाठी, त्यांच्या कुठल्या वास्तूसाठी आता फंड उभा करायचा असेल तर आता जबाबदारी निरंजन तुमच्याकडे आहे हे सांगण्याचं आणि त्यांच्याकडून फंड आणण्याची जबाबदारी ही आमची असेल एवढी खात्रीलायक आपल्याला मी शब्द देतो. आणि त्यांच्या समोर जे उमेदवार आहेत हे आपल्याला कदाचित त्यांचं नाव देखील माहीत नसेल, म्हणून मी सांगून काय कोणाला मोठा करणार नाही. ते रत्नागिरीचे असले तरी ते जेव्हा आमदारकीला उभे होते म्हणजे निरंजनच्या समोरचे, तेव्हा विधानसभेला त्यांना सगळी मिळून 1700 मतं पडली होती. जोशी साहेब विधानसभेला 1700 मतं म्हणजे किती फेमस व्यक्तिमत्व आहे आपल्याला याच्यातून कळलं असेल रत्नागिरीमधून. आणि असा व्यक्ती जर आमच्या निरंजन डावखरेच्या समोर उभा आहे तर ते डिलिव्हरी करू शकतील का, ते देऊ शकतील का, हा विषय आपण सगळ्यांनी विचार करावा. निरंजनचा पाठलाग करण्यासाठी आमच्यासारखी लोक आहेत, पण दुर्दैवाने त्यांचा पाठलाग करणारा इकडे कोणी व्यक्ती नाही. ते निवडून येणार नाहीत, पण जर कुठल्या तरी निवडणुकीत आले तर त्यांचा पाठलाग करणार कोण, कुठे करणार, हा प्रश्न इथून सुरुवात होतो. म्हणून ज्यांचे लोक इथे डावखऱ्यांचं काम करतायत आमचे सगळे त्यांची बाजू का मांडतोय, कारण का आम्ही त्यांचं काम विधिमंडळात बघितलेलं आहे. कुठलंही आंदोलन असेल आम्ही त्यांचं काम बघितलेलं आहे, त्यांची उपस्थिती बघितलेली आहे. माणूस विनम्र आहे आणि म्हणून आपली ती सेवा करू शकतो. आणि सेवा कशी करायची, फंड कसा उभा करायचा, आमच्यासारखी लोक सातत्याने त्याचा पाठलाग करणार. म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका. आपण येणाऱ्या 26 तारखेला जसं आमचे संजयजी वेकुर्लेकर यांनी आपल्याला वोटिंग कसं करावं हे आपल्याला जे सांगितलंय, परत मी ते रिपीट करणार आहे. कारण आपण पदवीधर आहात, परत सांगणं आपल्याला कळलं नाही असं होणार नाही. आपल्याला सगळं कळलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना हे पत्रक दिलेलं आहे. त्याच्यामध्ये वोटिंग जेव्हा आपण करायला जाल आणि त्या वोटिंगच्या वेळेला जेव्हा पडदा उघडे आपण आतमध्ये जाल, ह्याच सिक्वेन्समध्ये मतदारची जी काही शीट असते ती ह्याच सिक्वेन्समध्ये असणार. निरंजनचा फोटो असणार आणि फोटोच्या बाजूला जे सिक्वेन्स आपल्याला दाखवले आहे म्हणजे नावापासून फोटोपासून ते आपण कुठे आपलं वोट पहिल्या पसंतीचं म्हणजे 1 नंबर 1 ह्याच सिक्वेन्समध्ये आपल्याला मतदार पत्रिकेमध्ये दिसेल. तसं आपल्याला तिकडे ते ड्रॉ करायचंय
एवढीच विनंती करण्यासाठी मी आपल्याकडे आलो. आणि मला आता बसलं असताना मला सन्माननीय दोन्ही साहेबांनी सांगितलं की संस्थेला अनेक प्रस्ताव तुमच्याकडे द्यायचे आहेत. आता राणेसाहेब लोकसभेला निवडून आले. खरं तर आपल्याला सगळ्यांना मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की उडाण मालवण या मतदारसंघामध्ये आणि खास करून सिंधुदुर्गामध्ये राणे साहेबांना जी मतं मिळाली, या सिंधुदुर्गाच्या आशीर्वादामुळे आज साहेब लोकसभेमध्ये खासदार होऊ शकले. तर आपल्या सगळ्यांचे मी हात जोडून आभार मानतो. तेच मी दोरी साहेबांना सांगितलं की साहेब आता तुमचा अधिकार आहे. आपण या माणगाव खोऱ्यामध्ये कधी नव्हे ती लीड ही राणे साहेबांना मिळाली. म्हणजे साहेब 2014च्या अगोदर इकडे आमदार होते, पण तेव्हा एवढी लीड मला दिसली नव्हती. काय मोहन सावंत बरोबर की चूक. पण आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण जी साहेबांना लीड दिली, साहेब तुमचा अधिकार आहे. इथून पुढे जे आपण मला सांगाल, निवेदन द्याल किंवा तोंडी सांगाल, ते सगळं आपल्या संस्थेपर्यंत आणि आपल्यापर्यंत घेऊन यायचं काम हाच निलेश राणे करेल आणि आमचे सगळे सहकारी करतील. एवढं आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आपण सगळे आलात, आमचं ऐकून घेतलं. फक्त येणाऱ्या 26 तारखेला आमच्या निरंजन डावखरेला आपण भरघोस मताने निवडून द्यावं. प्रत्येक गावात उद्योग झाले पाहिजे ना. काय अडचण काय, ते उद्योग मंत्री पण इथे आहेत. पण ह्या गावातल्या लोकांकडे लक्ष नाही. फक्त काय आपलं काहीतरी अनाउन्समेंट करायचं आणि कुठेतरी काहीतरी मुंबईमध्ये होईल का गुजरातमध्ये होईल. गुजरातमध्ये जास्त होत आहे. मुंबईचे उद्योग गुजरातला जात आहे. तर ह्या गोष्टीकडे इथल्या नेत्यांनी लक्ष द्यावं ही माझी विनंती आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. केंद्रातील सरकार टिकणार की जाणार, महायुतीतल्या नेत्याच्या वक्तव्यानं खळबळ. कोकणच्या घाटीतील संरक्षक भिंत कोसळली आणि तिलारी घाट बंद. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.